आवश्यकता आहे ती आर एस स्पोर्ट्स संघाला जिंकण्यासाठी. स्ट्राईकला आहे तो उपेश आणि रितेश आपलं अंतिम षटक आणि दुसरं षटक घेऊन आलाय आपल्या कोट्यातील तो रितेश. सामना करेल तो उपेश. बघूया कसा सामना करतोय तो रितेश याचा उपेश. चांगला चेंडू टाकलाय तो रितेश याने. निर्धाव टाकलाय चेंडू. आता समीकरण बदलत आहे. 5 चेंडू आणि 16 धावा. 5 चेंडू आणि 16 धावा जिंकण्यासाठी करावे लागतील ती आर एस स्पोर्ट्स संघाला. उपेश एक चांगला खेळाडू आहे. रितेश याचा पुढचा चेंडू उपेशसाठी आणि हा चेंडू पंच डिक्लेअर करतात वाईड चेंडू. एका या वाईड चेंडून एक धाव नक्कीच मिळते. धावसंख्येत भर होते. धावसंख्या झाली ती 50. 5 चेंडू आणि 15 धावा. 5 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता आहे ती जिंकण्यासाठी आर एस स्पोर्ट्स संघाला. रितेश याचा पुढचा चेंडू उपेशसाठी आणि चांगला चेंडू. मग एक धाव या चेंडूवर मिळते. 4 चेंडू आणि 14 धावा. 4 चेंडू आणि 14 धावा. सलग दुसरा चेंडू निर्धाव टाकलाय तो रितेश याने. 3 चेंडू 14 धावा आणि चांगला तटवलाय चेंडू. आता मात्र 2 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता आहे. 2 चेंडू आणि 13 धावा. 2 चेंडू 13 धावा. आणि उपेश बाद होतोय. 1 चेंडू आणि 13 धावांची आवश्यकता असेल आता आय एस स्पोर्ट्स संघाला. कठीण हॅलो.